होणारच नाही, कारण जळगाव शहरातील नगरसेवक हे नालायक आहेत, हे चोर आहेत, हे बदमाश आहेत, हे फ्रॉड आहेत. आणि पेन्शन येत असतं आणि पेन्शनवरती आपलं चाललं आहे, काय बुवा कोणाच्या घरात काय चाललंय कशाला आपण उगाच बघायचं, असं साधारणतः प्रत्येक व्यक्तीचं मत असतं. पण तुम्ही असं असताना देखील तुम्ही बिंदास फील्डवरती जातात, नगरसेवकांना नालायक हरामखोर अशा प्रकारच्या गोष्टी बोलतात, तुम्हाला असं वाटत नाही का की ही शिवीगाळ करणं अयोग्य आहे असं वाटत नाही का? मी जे बोलतो त्याला इनफॅक्टमध्ये शिवी हा शब्द लागू होत नाही, हे बोलतो हे विशेषण आहे. जस्ट लाईक नालायक म्हणजेच काय शिव्या देतात. नगरसेवकांबद्दल तुम्हाला भीती वाटत नाही का? हे बघा, जसं गिरीश महाजन म्हणाले होते, जळगावचं शँगाने हंगाम करीन आणि त्यांनी काही केलं नाही, अशा वेळेला हरामखोर हा शब्द तिथं चपलक बसतो. जसं गिरीश महाजन म्हणाले होते, जळगावचं शँगाने हंगाम करीन आणि त्यांनी काही केलं नाही, अशा वेळेला हरामखोर हा शब्द तिथं चपलक बसतो. आता नालायक, हरामखोर, चोर, भ्रष्टाचारी, लाचखोर, कमिशनखोर या शिवी नाही, हे त्यांचे विशेषण आहे आणि ते विशेषण त्यांच्या कार्यावरून त्यांना मिळालेलं आहे. जसं आमचा राजू मामा आहेत, येऊ करून तेऊ करू प्रत्यक्षात काहीच करत नाही, त्यांना आमदार झाले त्यांना आमदाराचं कर्तव्य माहीत नाही, म्हणून ते काय करतात, त्यांच्याकडे त्या गैरमार्गाने कुठल्या तरी आवेदनाने पैसे जमा होतात, ते लोकांना वाटप करतात. नमस्कार, आवाज मराठी न्यूज चॅनल्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून अनेक वर्षांपासून एक व्यक्ती आपल्याला सतत कुठल्या ना कुठल्या प्रभागामध्ये समस्यांना घेऊन भांडताना दिसते, लढताना दिसते. नेमकी ती व्यक्ती कोण आहे त्यांच्या संदर्भात आपण आज जाणून घेतो या मुलाखतीच्या माध्यमातून. आणि त्यांची एक टोपीवाले बाबा अशी म्हणून देखील ओळख आहे. तर हे टोपीवाले बाबा असलेले शिवराम पाटील आज आपल्यासोबत जुळले आहेत. आपण त्यांना आज विचारूयात की गेल्या अनेक वर्षांपासून ते अनेक प्रश्नांना अनेक विषयांना तोंड देण्याचा प्रयत्न करतायत, नेमकं यामागची पार्श्वभूमी काय आहे. तुमचं खूप खूप स्वागत आवाज मराठी चॅनलमध्ये. सर, काय सांगाल नेमकं तुमची यामागची पार्श्वभूमी काय, की प्रत्येक प्रभागात प्रत्येक वार्डात तुम्ही जातात आणि समस्यांना घेऊन तुम्ही आक्रोश तुमचा उभा करत असतात? त्याची पार्श्वभूमी अशी आहे की आमच्या नागरी सोयीसुविधांसाठी जे काही मी नगरसेवक निवडून देत असतो ते नगरसेवक प्रामाणिकपणे त्यांची जबाबदारीचं काम करत नाही. ते सगळे नगरसेवक नगरपालिका लुटायला आले असतात, आमच्या कराचा पैसा जो एन निधीच्या माध्यमातून ते लुटायचा प्रयत्न चालला असतो, म्हणजे आपल्या फेवरच्या माणसाला मक्ता देणे, अर्धवट काम करणे, अर्धा पैसा खिशात घालून घेतले, कधीकधी नुसते वर्क ऑर्डर काढणे आणि कामं न करणे, आणि दोन तीन वर्ष झाले की काम झालं असं एम बी भरून पैसा काढून घेणे, असे नगरसेवक काम करतात. त्यामुळे मला एक फील होतं की आम्ही नागरिकांनी दिलेला पैसा हा वाया जातो, आम्हाला सोयीसुविधा मिळत नाही, आमचे रस्ते खराब होऊन जातात आणि आम्हाला रस्त्यावर वापरणं खूप कठीण होऊन जातं, म्हणून मला याची चीड येते आणि जळगावकरांनासुद्धा चीड येते. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रत्यक्ष प्रभागमध्ये जाऊन ती समस्या जाणणं, ते रोड का बनला नाही, गटार का बनलं नाही याची कारणं शोधणं, आणि मग पुढे आपण जनआंदोलनाचा रेटा मारणं, आंदोलन करून सैनिक त्यांच्यावर दबाव टाकणं, काम करून घेणं, ही खरी आमची पीठिका आहे. सर, खरं तर असे समस्या मांडणारे अनेक लोक आहेत, तुम्ही या समस्या मांडण्यासाठी समाजापोटी तुम्ही रस्त्यावरती उतरलात, त्याच्या आधी नेमकं तुम्ही काय करत होते, कुठं सर्व्हिसला होते आणि त्या सर्व्हिसमधनं तुम्ही रिटायर झाल्यानंतर हे काम करतात, काय तुमची पार्श्वभूमी काय नाही? हां, आता विचारलीच आहे. इनफॅक्टमध्ये मी रेल्वेमध्ये एक स्टेशन मास्तर होतो 10 वर्ष. बरं, नंतर 20 वर्ष ट्रेन कंट्रोल राहिलो, मला सगळी प्रमोशन्स मिळालीत. पण मीनवाईल माझा इंडियन फिलॉसॉफीचा अभ्यास होता, मी BSc फिजिक्स आहे, पण इंडियन फिलॉसॉफीचा अभ्यास केल्यानंतर मला असं वाटतं की आमच्या भारतामध्ये एवढी अमाप संपत्ती असताना आमची अवस्था अशी खराब का, आणि म्हणून मला समाज, राजकारण आणि प्रशासन याच्यात इंटरेस्ट आला. आणि म्हणून मी ग्रीस देशाचे प्लुटोपासून तर अद्ययावत यशवंतराव चव्हाणपर्यंत अशी 400 चरित्र वाचली आणि शोध घेण्याचा प्रयत्न केला की इथं माझ्या जनहिताचं मला काय सापडतं. आणि ते केल्यानंतर मला असं वाटतं अभ्यास तर झालाच आहे, मग हे काम केव्हा करायचं, म्हणून मी वयाच्या 50व्या वर्षी राजीनामा दिला, कारण पुढचं आयुष्य मला सामाजिक आणि राजकीय असं त्याच्यामध्ये काम करायचं होतं. आणि मुळातच अण्णा हजारे यांचा प्रभाव माझ्यावर खूप चांगला पडला आणि मी त्यांच्या आंदोलनात पण शरीक झालो, म्हणून मी 9 वर्षाआधी राजीनामा दिला आणि रिटायर झालो. आणि जसं मी शाळा कोणीतरी बांधली मी त्याचा फायदा घेतला, रेल्वे कोणतरी बनवली मी त्याचा फायदा घेतला, दवाखाना कोणीतरी बनवला मी त्याचा फायदा घेतला. जर मी असं फायदा घेत असलो
तर माझी भी एक जबाबदारी की त्याची ऋणउतरई होणे, आणि म्हणून माझं आयुष्य हे फक्त नोकरी करण्यासाठी नाही, फक्त पैसे कमवण्यासाठी नाही, माझं आयुष्य माझ्या जगण्यासोबत इतरांचं जगणं सुकर करणं यासाठी सुद्धा आहे. खरं तर आता आपल्या चर्चेतनं तुमचा विषय निघाला, तुम्ही अण्णा हजारेंचं नाव घेतलं. अण्णा हजारेंचं आंदोलन हे संपूर्ण देशाला माहिती आहे, पण अण्णा हजारे सध्या कुठं दिसत नाही आहे, काय झालंय नेमकं? बरोबर. आता अण्णा हजारेंचं वय आता 86 झालेलं आहे. मी स्वतः अण्णा हजारेंना मागील महिन्यात 2 वेळा जाऊन भेटलो. त्यांची अवस्था अशी आहे की त्यांना सोबत माणूस लागतो, ते जे काय बोलतात आणि ऐकतात ते सहज विसरून जात असतात. आणि म्हणून मला असं वाटतं की अण्णा हजारे आता जे तुम्ही अपेक्षा केली 2010 11 12 14 ते आता मात्र फिजिकली शक्य नाही असं मला वाटतं. वयोमानाने फिजिकली आणि मेंटली ते आता हे झालेले आहेत, डिसेबल झाल्यासारखे आहेत, आणि वार्धक्यामुळे ते आता तेवढं कॅपेबल नाहीत असं मला वाटतं. नाही, पण बऱ्याच वेळा त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या जायच्या, प्रतिक्रिया समोर यायच्या, पण आता त्यांच्या कुठल्या विषयावरती प्रतिक्रिया येत नाही, कुठल्या विषयावरती ते बोलताना दिसत नाही. म्हणजे लोकशाहीचा जो चौथा आधारस्तंभ आहे तर ते माध्यमांच्या समोर नेहमी यायचे, तर ते माध्यमांच्या समोर देखील येत नाही. नेमकं भाजपचा जो काही केंद्रातनं किंवा राज्यातनं जे वर्चस्व निर्माण झालं आहे तर त्या गोष्टीला तर ते बळी पडत नाही असं वाटत नाही का? मला असं वाटतं, प्रत्यक्ष अभ्यास केल्यानंतर तुम्ही जो प्रश्न केला तो मलाही होता, पण अण्णा आता वयोमानाने ते करू शकत नाही. आणि लाईफला लिमिटेशन्स आहेत, आणि तुमच्या लाईफनुसार तुमच्या शारीरिक अवस्थेला, मानसिक अवस्थेला, त्याच्या डायनॅमिझमला, त्याला ॲक्टिव्हिटीला लिमिटेशन्स आहेत, आणि अण्णा आता ते लिमिटेशन्स पास करून चुकले आहेत असं मला वाटतं. बरं, आपण अण्णा हजारेंचा जरा मुद्दा बाजूला ठेवूयात, कारण त्यांचं वय झालं आहे त्यामुळे ते कदाचित बाहेर येत नाही, पण अण्णा हजारेंच्या विचारांनी प्रेरित होऊन तुम्ही आज समाजामध्ये वावरताय, समाजातले अनेक प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतायत. येस येस. खरं तर समाजामध्ये जेव्हा तुम्ही वावरतात आणि जेव्हा ह्या अशा प्रकारच्या प्रश्नांना तुम्ही समोर आणतात, तर तुम्हाला काय वाटतं की त्या मतांमध्ये काही बदल होतोय का? कारण समस्या तर काही जळगावकरांच्या सुटल्याच नाही आहेत. तुम्ही प्रत्येक वार्डात गेले, खड्ड्यांकडे लक्ष आणलं, पण समस्या काही संपत नाही आहे. मग तुम्हाला तरीसुद्धा काम करत राहावं असं का वाटतंय? खरं म्हणजे माणूस आशावादी असला पाहिजे. जर मी जे करतोय ते बरोबर आहे असं जर असेल तर आपण थांबत नसतो. दुसरी गोष्ट, या ज्या समस्या आहेत या नगरसेवकांवर तुम्ही जर विश्वास ठेवला तर सुटणारच नाहीत, कारण जळगाव शहरातील नगरसेवक हे नालायक आहेत, हे चोर आहेत, हे बदमाश आहेत, हे फ्रॉड आहेत, आणि इतके फ्रॉड आहेत की ज्या सभेमध्ये सभ्य माणसानं आपली मतं मांडावीत, प्रस्ताव ठेवावेत, ठराव पास करावेत, निधीचं आमंत्रण करावं, वितरण करावं, तिथं हे अक्षरशः हाणामाऱ्या करतात. अशा नगरसेवकांवर विसंबून नागरिकांनी राहू नये. म्हणून आता माझ्यासारख्या नागरिकाने रस्त्यावर उतरलं पाहिजे, आमच्या समस्या अभ्यासल्या पाहिजे, आणि ते आमच्या या लीगल वे कशा सॉल्व्ह होतील या दिशेने काम केलं पाहिजे असं आमची धारणा आहे. तुमचं वय काय आहे? मी 65 पास केले, रनिंग 66. मग आता 65-66 या वयामध्ये सर्वसाधारण नागरिकांना जर आपण बघितलं तर रिटायरमेंट सुरू असते, रिटायरमेंटमध्ये त्यांचं पेन्शन येत असतं, आणि पेन्शनवरती आपलं चाललं आहे, काय व कोणाच्या घरात काय चाललं आहे कशाला आपण उगाच बघायचं असं साधारणतः प्रत्येक व्यक्तीचं मत असतं. पण तुम्ही असं असताना देखील तुम्ही बिंदास फील्डवरती जातात, नगरसेवकांना नालायक, हरामखोर अशा प्रकारच्या गोष्टी बोलतात, तुम्हाला असं वाटत नाही का की ही शिवीगाळ करणं अयोग्य आहे असं वाटत नाही का? इनफॅक्टमध्ये माझं वय 60 झालं, आज 65 झालं, तर मला असं वाटतं की मी तरुण होत आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला तुमची काम करण्याची इच्छा असते, शरीर तुम्हाला साथ देत असतं, आणि या वयामध्ये आपल्याला ज्ञान असतं, एक तजुर्बा असतो, एक अनुभव असतो, म्हणून जे आपण जे बोलतो ते ठामपणे खरं असतं आणि आपण त्या दिशेने जात असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की जरी माझं वय झालेलं असलं तरी मला ती उमेद आहे. आणि बरेच लोक म्हणतात की आता आपले पेन्शन, मी असं म्हणतो पगार कमवणे, पेन्शन मिळवणे हे आपलं जीवनाचं ध्येय नाही. माझं जीवन सुकर झालं पाहिजे, तसं इतरांचंही झालं पाहिजे, आणि सगळेजण मिळून आपण सोबत सुखाने जगलं पाहिजे यासाठी मी या वयात राबतो आहे, काम करतो आहे. मलाही कष्ट वाटत नाही आहे, मलाही चांगला एकपैकी छंद वाटतो. येस, माझ्यासाठी कोणीतरी काहीतरी काम केलं आहे, मलाही लोकांसाठी काहीतरी काम करणं आवश्यक आहे. म्हणून म्हातारपण हा त्यात अडसर नाही, हा बहाना नाही, टिल द डेथ मी काम करावं असं माझं म्हणणं आहे. टोपीवाले बाबा, मला खरं तर प्रश्न तुम्हाला यासाठी विचारायचा आहे की या वयात देखील तुम्ही अशा पद्धतीनं शिव्या देतात, नगरसेवकांबद्दल तुम्हाला भीती वाटत नाही का? हे बघा, जर आपण या क्षेत्रामध्ये आलो, तुम्ही मला बोलले की मी जर शिव्या दिल्या तर मला तिकडून प्रतिकार होऊ शकतो, मी हत्यार वापरलं प्रतिकार होऊ शकतो. इनफॅक्ट इट इज अंडरस्टूड,
मी जर सैनिक आहे, मला बंदूक दिली, मी गोळ्या मारणार तर समोरून पण गोळ्या येणारच. जर हे काम करायला निघालं आहे तर हे भय मनात बाळगू नये, माणसाने निर्भयपणे काम करावं. आणि म्हणून मला आदर्श आहेत. गांधीजींनाही धमक्या येत होत्या, त्यांनाही गोळ्या घातल्या. दाभोळकरांनाही धमक्या येत होत्या, त्यांनाही गोळ्या घातल्या. म्हणून काही काम करणं बंद करू नये, की जेवढी आपली सत्प्रवृत्ती आहे, ईश्वराने दिलेली जी काही आपल्याला शरीर नाही पण संपत्ती आहे, हे शिवीगाडचं तुम्ही समर्थन करतात का, हे लोकशाहीला धरून आहे का? येस, मी जे बोलतो त्याला इनफॅक्टमध्ये शिवी हा शब्द लागू होत नाही. हे बोलतो हे विशेषण आहे, जस्ट लाईक नालायक, म्हणजेच काय, तो लायक नाही त्या पदावर. जसं हरामखोर, त्याने मला सांगितलं की मी निवडून आलो तर तुमचे अशाचे रस्ते बनवीन, जसं गिरीश महाजन म्हणाले होते जळगावचं शँगाने हंगाम करीन, आणि त्यांनी काही केलं नाही. अशा वेळेला हरामखोर हा शब्द तिथं चपलक बसतो. आता नालायक, हरामखोर, चोर, भ्रष्टाचारी, लाचखोर, कमिशनखोर या शिवी नाही, हे त्यांचे विशेषण आहे. आणि ते विशेषण त्यांच्या कार्यावरून त्यांना मिळालेलं आहे. जसं आमचा राजूमामा आहेत, इव करून तीव करू, प्रत्यक्षात काहीच करत नाही. त्यांना आमदार झाले, त्यांना आमदाराचं कर्तव्य माहीत नाही, म्हणून ते काय करतात, त्यांच्याकडे त्या गैरमार्गाने कुठल्या तरी अवैध धंद्याने पैसे जमा होतात, ते लोकांना वाटप करतात. ते गणेश उत्सव असो, शिवजयंती असो, नवरात्र असो, मंडळांना पैसे वाटप करायचे, लोकांना खुश ठेवायचं, आणि बस निवडून येण्याचा त्यांचा अजेंडा आहे. इनफॅक्टमध्ये त्यांना निवडून येणं ही आमची चूक आहे. कारण एक आमदार निवडणं म्हणजे काय, लोकशाहीला अभिप्रेत काय, 5 लाख लोकांमधून जो माणूस सरस असेल, ज्याला प्रशासन माहिती असेल, ज्याला शासन माहिती असेल, ज्याला राजकारण कळतं, ज्याला जनतेचे प्रश्न कळतात आणि सोडवण्याचं त्याला अक्कल आहे, अशाच माणसाला आम्ही आमदार म्हणून निवडून दिलं पाहिजे. पण आमचे जळगावकर चूक करीत आहे. मामा गरीब आहे, मामा पैसे देतो, मताचे पैसे देत असतो, कुठे उभा राहतो, म्हणून मत द्या, इनफॅक्टमध्ये ही स्ट्रॅटेजी चुकीची आहे. म्हणून जळगावचं दुर्भाग्य आहे, इथं सक्षम आमदार लोकांनी निवडून दिला नाही, आणि म्हणून तुम्हाला सतत 10 वर्ष खड्ड्यावर वापरावं लागलं. अनेकांचे मणके तुटले, अनेकांच्या गाड्या खराब झाल्या, याला जबरदस्त सर्वस्वी आमचे आमदार सुरेश बोडे आहेत. पडीसाहेब, खरं तर बघा, तुम्ही म्हणतात आमदारांचा विषय घेतला, तुम्ही मंत्र्यांचा विषय घेता, नगरसेवकांचा विषय घेतात, या सगळ्या विषयांना धरून तुम्ही ज्या पद्धतीने आंदोलनं करतात की ज्या पद्धतीने तुम्ही समाजाच्या समोर जातात, या मागचं नेमकं तुमचा हेतू काय, की कामं तर व्हावीत परंतु त्या व्यतिरिक्त तुमची प्रसिद्धी व्हावी, का तुम्हाला नेत्यामंडळींमध्ये घुसायचं आहे, राजकारणात घुसायचं आहे, काय नेमकी पार्श्वभूमी आहे या सगळ्या विषयांमध्ये? इनफॅक्टमध्ये आपलं मेन टार्गेट असतं, मी जळगाव शहरात राहतो, मी टॅक्स भरतो, इन्कम टॅक्स भरतो, GST भरतो, खरेदी करतो तेव्हा स्टॅम्प ड्युटी भरतो, रोड टॅक्स भरतो, तर त्या प्रमाणात मला सुविधा मिळाल्या पाहिजेत. आणि जर मी तिथं करदाता आहे तर मी सुविधांचा उपभोक्तासुद्धा आहे. जर मी पैसा दिला आहे, कर भरला आहे, तिजोरी भरली आहे, तर मला त्याचा लाभ तर मिळालाच पाहिजे. आणि म्हणून मी विचार केला, असं प्रत्येक नागरिकाने विचार करावा, म्हणून मी या नागरिकांमध्ये जातो आणि सांगतो, बापाओ, तुम्ही रस्ता मागता म्हणजे भीक मागत नाही आहे, तुम्ही गटार बांधून मागता म्हणून ती भीक मागत नाही आहे, तुम्ही पाणी मागता म्हणून भीक मागत नाही आहे, तुम्ही आधीच पैसा भरलेला आहे. नाही, माझा प्रश्न सरळ आहे तुम्हाला, तुम्हाला यामागे तुमची स्वतःची वैयक्तिक प्रसिद्धी मिळवायची आहे का तुम्हाला राजकारणामध्ये उतरायचं? इनफॅक्टमध्ये आपण जर काम करत असलो तर लोकांमध्ये आपल्याविषयी माहिती होणं, प्रसिद्धी हे आपोआप होत असते. प्रसिद्धी हा मुख्य आपला हेतू नसतो, ती प्रसिद्धी ही आपोआप येत असते. पण मला काय म्हणायचं आहे की या सोयीसुविधांकडे आमच्याकडे जी काही एक शासन व्यवस्था आहे, आणि ते शासन व्यवस्थेत जाण्यासाठी राजकीय व्यवस्था आहे, आणि म्हणून राजकारणामध्ये लोकांनी सक्रिय झालं पाहिजे. कोणी नगरसेवक निवडून आलं पाहिजे सज्जनांनी, कोणी आमदार निवडून आलं पाहिजे, कोणी खासदार निवडून आलं पाहिजे, आणि असे प्रामाणिक, बुद्धिमान, ज्ञानी, डायनॅमिक आमदार, खासदार, नगरसेवक जर निवडून दिले तर आमचा जो हेतू आहे, करातून आम्हाला मिळणाऱ्या सोयीसुविधा हा साध्य होऊ शकतो. शिवराम पाटील नेमकं भविष्यामध्ये नगरसेवक होतील का लोकसभेचे उमेदवार होतील का विधानसभेचे होतील? इनफॅक्टमध्ये नगरसेवक होणं का आमदार होणं का खासदार होणं हा माझा दृष्टिकोन नाही आहे. माझ्या अंगी जी काही पात्रता आहे ते पाहून लोकांनी मला त्या ठिकाणी नेणं हा खरा दृष्टिकोन आहे. पण तुमची इच्छा काय, तुम्ही नेमकं कुठं नेतृत्व करणार आहे? मी आज रोजी नगरसेवक जरी नसलो तरी मी आज नगरसेवकाची जबाबदारी पार पाडत आहो.
मी आज आमदार जरी नसलो तरी राजूमामा सुरेश बोड्यांपेक्षा मी जास्त जबाबदारीने काम करीत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की मी आजही नगरसेवक आहे, आजही आमदार आहे. फक्त एवढंच आहे, जर मी निवडणुकीत उभा राहिलो आणि लोकांना वाटलं की हा माणूस योग्य आहे, निवडून जर दिलं तर ती जबाबदारी वैधानिक जबाबदारी ठरते. त्यावेळेला आपली ती रिस्पॉन्सिबिलिटी बनते, अकाउंटेबिलिटी बनते. आज फक्त मी माझी लायबिलिटी पूर्ण करतो आहे. म्हणून मला असं वाटतं की राजकारणात येणं खूप आवश्यक आहे. म्हणून आमचा प्रयत्न राहील आणि लोकांची जर इच्छा असेल तर आम्ही नगरपालिका, आणि लोकांची इच्छा असेल तर आम्ही विधानसभा लढू. पण आमचं टार्गेट आहे की विधानसभा जर लढलं तर मला असं वाटतं की एक चांगल्या प्रकारे आपण विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करू शकतो. आणि जे काही राज्य सरकारच्या अधीन जे काही डिपार्टमेंट्स आहेत 73 म्हणजे भविष्यातले विधानसभेचे तुम्ही उमेदवार असू शकतात असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. असू शकतात नव्हे, आहेच, होणारच. त्याचं कारण आहे की मी दुसऱ्याने आमदार व्हावं आणि त्याने काम करावं अशी अपेक्षा ठेवण्यापेक्षा मी का होऊ नये. शिवाजी महाराज त्यांनी व्हावं, मी का होऊ नये. संभाजीराजे त्यांनी व्हावं, मी का होऊ नये. असं माझी जबाबदारी आहे, म्हणून मी विधानसभा लढवणार आहे. बरं पाटीलसाहेब, खरं तर निवडणूक लढवणं एक साधी गोष्ट नाही आहे. त्याला साम दाम दंड भेद सगळंच लागतं. तुमचं नेमकं काय बॅकग्राऊंड आहे? साम दाम दंड भेद किंवा तुमच्याकडे पैसे आहेत, काय नेमकं तुम्ही कोणाच्या जोरावरती तुम्ही निवडणूक लढणार? इनफॅक्टमध्ये निवडणुकीमध्ये दोनच फॅक्टर महत्त्वाचे असतात, एक मतदार आणि एक उमेदवार. मतदार त्या उमेदवाराचं चांगुलपणा, त्याचं ज्ञान, त्याची बुद्धी, त्याचं कार्य पाहून त्याला मतदान करतो. दोनच गोष्टी असतात, उमेदवार आणि मतदार. सामदाम दंडभेद ही कुटील नीती आहे आणि या कुटील नीतीने जरी समजा कोणी जिंकलेला असला तो चांगलं काम करू शकत नाही. म्हणून मला त्या कुटील नीतीचा अवलंब राजकारणात करायचा नाही. जो शकुनी मामाने केला होता त्याच्याने नाश झाला. हे सामदाम दंडभेद मान्य करणं मला एका दृष्टीने एक हार वाटते. मी हारलेलो नाही, मी जिंकलेलो आहे. कारण मला कुटील नीती न वापरता चांगली माणसं, चांगले मतदार यांच्या भरोशाने राजकारण करायचं आहे. जर त्यांना वाटलं की शिवराम पाटील हा माणूस आपलं प्रामाणिकपणे काम करू शकतो तर त्यांनी माझ्यावर विश्वास टाकावा. खरं म्हणजे मतदानाचा निवडणुकीचा हाच येतो आहे. तुमचा याआधी निवडणुकीचा काही अनुभव आहे का? निवडणुकीला तुम्ही सामोरं गेले का? येस, मी आधी नगरपालिका निवडणूक लढलेलो आहे. लोकांनी पैशांची मागणी केली माझ्याकडनं प्रभाग 19 चहाची मागणी केली. काका तिकडून 500 मिळत आहेत, मग तुमच्याकडनं ज्ञान 200 तरी वाटा. मी त्यांना सांगितलं, बापा हो, जर तुम्हाला माझ्याकडनं चहाची किंवा 8 आणा 12 अशी इच्छा झाली त्यावेळेला मी तुम्हाला विनंती करतो, माझं मत त्या समोरच्या माणसाला देऊन टाका. म्हणे का? तुम्ही इथून भ्रष्टाचार सुरू करतायत. तुमचं जे हे खराब मत आहे, पैशाच्या बबल्यात मत, हे मला मान्य नाही. कृपा करून मला मतदान करू नका, कारण तुमच्या भ्रष्ट झालेल्या मताने मी भ्रष्ट होऊन जाईल, म्हणजे माझा उमेदवाराला काही अर्थ उरणार नाही. असाच अनुभव माझा विधानसभेचा आहे. मी लोकांना माझं मत पडवण्याचा प्रयत्न केला, प्रशासन, शासन आणि राजकारण समजवण्याचा प्रयत्न केला. काही लोकांपर्यंत तो मेसेज पोहोचला, ज्यांना वाटलं त्यांना पटलं, त्यांनी मना मतदान केलं, नाही निवडून आलो. मला असं वाटतं की मी हारलेलो नाही. इथं जळगावचे मतदार हारलेले आहेत की आम्ही सुरेश बोर्डेपेक्षा चांगला माणूस असताना आम्ही निवडून दिला नाही, हा जनतेचा पराजय आहे, हा माझा पराजय नाही. किती साधारणतः तुम्हाला नगरपालिकेच्या वेळेस किती मतं पडले होते आणि आता तुम्ही विधानसभेला पण लढले होते, किती मतदान? मला नगरपालिकेला 550 मतदान पडलं होतं. मला असं वाटतं की 550 लोकांना माझी विचारधारा आवडली आणि त्या प्रामाणिक लोकांनी माझी चहा न पिता माझ्याकडनं 1 रुपया मागता त्यांना मतदान केलं, म्हणजे मला विश्वास आहे माझ्या जळगावमध्ये चांगली माणसं आहेत. मी विधानसभेला मला 1500 ते 1600 आसपास मतदान पडलं होतं. मला असं वाटतं की किमान मी 1600 लोकांपर्यंत पोचलो. आय थिंक सी पार की इथं सगळेच लोक बदमाश नाहीत जे आपले मत विकतात, खूप लोक प्रामाणिक आहेत. मी अजून पोचलो नव्हतो. या 5 वर्षामध्ये मी लोकांपर्यंत पोचलो आहे आणि जळगावमध्ये 3 लाख चांगली माणसं आहेत. जरी ते पैसे घेतात असं कोणी आक्षेप जरी घेतलंही असेल, पण ते मत न विकणारी माणसं आहेत. सज्जन माणसं आहेत, प्रामाणिक माणसं आहेत आणि म्हणून माझं शहर चाललेलं आहे. याच्यावर माझा विश्वास आहे. मी पुन्हा त्याच विश्वासाच्या जोरावर लोकांसमोर जाणार आहे. आता निवडणूक लढतायत तुम्ही, बऱ्याच वेळा तुम्ही आंदोलनं करता, त्यावेळेस लोकप्रतिनिधींना शिवे देतात तुम्ही, तर ह्या सगळ्या प्रकारामुळे तुम्हाला असं कुठेतरी जीवाची भीती वगैरे वाटत नाही का, किंवा कोणाची धमकी वगैरे नाही मिळाली का तुम्हाला? परत धमक्या सुरुवातीला मिळायच्या, जेव्हा लोकांना वाटायचं की हा माणूस कुठलं तरी काहीतरी बोलतो आहे असं म्हणून. पण जेव्हा आमच्या बोलण्यातून प्रॅक्टिकल सुरू झालं, लोकांना पटलं, लोक जमा झाले, रस्ते बनायला लागले, गटारी बनायला लागल्या,
पाण्याची पाणी पुरवठ्याच्या सुविधा मिळायला लागल्या, त्यावेळा लोकांना विश्वास वाढायला लागला की शिवराम पाटील जी कडक बोलतात जे तरी आपल्याला पटत नसलं पण हाच योग्य मार्ग आहे. त्याचं कारण आहे नगरसेवक त्याच लायकीचे आहेत, आमदार त्याच लायकीचा आहे, म्हणून त्यांना हे शब्द नालायक, हरामखोर, कामचोर, कमिशनखोर, लबाड, बदमाश असे शब्द यूज करणे ही शिवी नाही. इनफॅक्टमध्ये हे त्यांचं विशेषण आहे, त्यांनी ते विशेषण स्वतःला लावून घेतलेलं आहे आणि ते मला बोलणं भागच आहे. मी शिवी म्हणजे काय त्यांची आबरू घेण्याचा प्रकार करत नाही, त्यांचं विशेषण जे आहे ते बोलून दाखवतो असं माझं म्हणणं. नाही पण जीवाची भीती वाटत नाही का तुम्हाला की कोणी येईल नाही काहीतरी मारेल किंवा असं तुम्हाला कधी वाटलं नाही का? जेव्हा शहीद भगतसिंग, चंद्रशेखर आझाद वगैरे माणसं कफन बांधून निघाले या देशासाठी, तरुण वयामध्ये फासावर गेले, काही गोळ्या घालून मेले, सावरकर जेलमध्ये गेले, जर अशी माणसं जर समजा इंग्रजांच्या विरोधात लढली त्याच देशातला मी माणूस आहे आणि मी का भीती बाळगावी? जर मीच भीती बाळगली तर मी रस्त्यावर काम करू शकत नाही, उतरू शकत नाही. म्हणून माझं असं म्हणणं आहे निर्भयपणे काम केलं गेलं पाहिजे. मला माहिती आहे गोळ्या तर गांधीजींनी घातल्या, मला माहिती आहे गोळ्या तर दाभोळकरांनी घातल्या, म्हणून ती माणसं कुठे हरली नाहीत, भीती बाळगली नाहीत. तशी माझ्या मनात भीती नाही. ज्याला कोणाला वाटत असेल की शिवराम पाटील आपल्याला जळगावमध्ये नको आहे, त्याने खुशाल गोळ्या घालाव्यात, त्याने खुशाल जे काय करायचं ते करावं, माझा लढा चालू राहील. बरं, तुमचा लढा चालू राहील मला मान्य आहे, परंतु तुम्ही मगाशी बोलताना बोललात की मला फोन आला चहा पैसे, मग मतदानावेळी जर तुम्हाला परत आता लोकांच्या तशा अपेक्षा असतील तर तुम्ही त्या कशा पूर्ण करणार? हां हां, नुसतं फोन नाही आला, लोक समक्ष येऊन भेटत होते, बोलत होते. आताही जर कोणी माझ्याकडनं काही पैसा मागितला मी त्याला हात जोडून विनंती करेल, बापा रे तू मतदान करण्याच्या लायकीचा माणूस नाही, तुला मत विकून पैसे किंवा चहा पाणी जेवण दारू मटण पाहिजे असेल तू समोरच्या पार्टीकडे जा, त्यांच्याकडे जे काय लाभ घ्यायचे ते घे आणि त्याला मतदान कर. कृपा करून तू मला अशा अपेक्षेने मतदान करू नको, तू भ्रष्ट झालेला आहेस, मला भ्रष्ट करू नकोस. पण मग हे 1550 जे मतांचा जो टक्केवारी आहे त्यात वाढ होईल का? काय वाटतं? 100% माझ्या जळगावमध्ये खूप चांगली माणसं आहेत, मी त्या लोकांपर्यंत पोहोचायला अद्यापर्यंत कमी पडलो होतो, पण आता मला असा विश्वास आहे की आता मी पोचतो आहे आणि लोक मला पोचत आहेत, आम्ही एकमेकांचे मत जाणून घेत आहेत आणि जनता जागृत होत आहे. आता जनतेला बदल हवा आहे, बदल मला नको आहे, बदल जनतेला हवा आहे. जनतेने ओळखावं की कोण माणूस माझा आमदार म्हणून लायक आहे, कोण म्हणून माझा पात्र आहे, ते जनतेने ओळखावं. बिकॉज ML इज द नेसेसिटी ऑफ द पब्लिक, दॅट इज अ नीड ऑफ युअर डेमोक्रसी, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. देट इज नो नीड ऑफ माय सेल्फ शिवराम पाटील, मी निवडून आलो तर मी असं नो, मी तुमच्यासाठी तुमची गरज म्हणून मी हे काम करतो आहे. माझी गरज इनफॅक्टमध्ये माझ्या वयाच्या 50व्या वर्षी संपलेली आहे, मी आता लोकांच्या गरजेसाठी काम करतो आहे. पण मग ठीक आहे, तुम्ही म्हणतात बदल म्हणून शिवराम पाटलांची शहराला गरज आहे किंवा या प्रभागामध्ये गरज आहे. शिवराम पाटील हे निवडून आले आणि निवडून आल्यानंतर शिवराम पाटील स्वतःच बदलून गेले तर मग 100% जर मी असा बदलून गेलो तर लोकांनी मला शिक्षा केली पाहिजे. जर शिवराम पाटीलने लाज घेतली, जर शिवराम पाटीलने चुकीच्या कामासाठी पैसे घेतले तर मी सांगतो ज्या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकलेला आहे त्यांचा मी गुन्हेगार आहे आणि मला न्यायालय जी काही शिक्षा करेल त्याच्या आधी जनतेने मला शिक्षा करावी असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. जर जनता एवढी धीट झाली तर मलाही नीट चालावं लागेल असं माझं म्हणणं आहे. पण तुमच्या एकट्याने शक्य आहे का ही परिस्थिती बदलवणं? मी ज्या काळात जन्माला आलेलो आहे तो काळ वहन करणे ही माझी पुरुष म्हणून जबाबदारी आहे. मी ज्या जागेवर जन्माला आलेलो आहे त्या जागेवर न्याय देणं ही माझी जबाबदारी आहे. म्हणून मला शक्य आहे की नाही त्याच्यापेक्षा मला काय काय शक्य आहे ते मी करणं यात माझा पुरुषार्थ आहे. ज्या काळामध्ये श्रीकृष्ण होते त्यांना आपण युगंधर म्हणतो, श्रीकृष्ण आज जन्माला येऊन तुमची कामं करणार नाहीत. ज्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते त्यांनी केलं ते आज येणार नाहीत, ही जबाबदारी माझी आहे. हा काळ माझा आहे आणि हे स्थान माझं आहे. स्थळ आणि काळाचा मी धनी आहे आणि माझी पुरुष म्हणून जबाबदारी आहे आणि म्हणून मला असं वाटतं जे जे मला शक्य आहे ते मी करणार. आता महापालिकेमध्ये जर तुम्ही निवडणुकीला सामोरं जाल तर तुम्ही केवळ एकटे समोर जाणार आहे का तुमचं काही अजून विचारधारा असलेली लोक पण समोर जातात? बरोबर, आमची जळगाव जागृत जनमंच नावाचे बरेचसे लोक त्या टीममध्ये आहेत, ते आता समोर येतात, लोकांसमोर प्रश्न मांडतात, त्यांची हिंमत वाढलेली आहे. आमच्या लोकांना आज धमक्या यायला लागला, काही लोकांना प्रलोभनं पण यायला लागली की तुम्ही शिवराम पाटीलकडे जाऊ नका, आम्ही तुम्हाला आम्ही भाजपकडनं उमेदवारी देऊ, तुम्हाला शिवसेनेकडनं देऊ, तुम्हाला राष्ट्रवादीकडून देऊ. आमचे लोक ऐकून घेतात पण त्या लोकांचं मन बनलेलं आहे
की आम्ही प्रामाणिक माणसासोबत राहावं, यश आणि अपयश हे जनतेने पाहावं असं त्यांचं म्हणणं आहे. समजा भविष्यात तुम्हाला यश मिळालं आणि पुन्हा तुमचे जी परिस्थिती आपण आता महाराष्ट्रातल्या अनेक नागरिकांनी बघितली की नेमका आज या पक्षात आहे तर उद्या दुसऱ्या पक्षात आहे, सत्तेमध्ये सहभागी होण्यासाठी सगळे गणितं जुळवून आणतात, मग विचारधारा बाजूला ठेवली जाते. अशीच तुमची विचारधारा देखील बाजूला ठेवली गेली आणि तुमचे जर प्रतिनिधी असतील ते सत्तेत समाविष्ट होण्यासाठी सगळ्या गोष्टींना तडजोड करायला लागले, मग काय? खरं म्हणजे लोकशाहीमध्ये आमदार असो, नगरसेवक असो, कोणी खासदार असो किंवा कुठला झेडपी सदस्य असतो, हा पक्ष आणि तो पक्ष याला सीमा नाही आहेत. जर आम्ही जातीच्या सीमा पुसून टाकल्या, आम्ही धर्माच्या सीमा पुसून टाकल्या, तर मग पक्षाची कोणती सीमा आहे? नाही. फक्त एक आहे, आम्ही कुठेही उभा असलो तर आम्ही प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, हा खरा धर्म आहे. आणि म्हणून माझ्यासोबत असलेले जे काही लोकं आहेत ते प्रामाणिकच आहेत आणि माझ्यासोबत दीर्घ काम केल्यामुळे मला त्यांचा अनुभव आहे आणि मी दीर्घ काळ मी त्यांच्यासोबत काम केल्यामुळे जनतेलाही माझा अनुभव आलेला आहे. म्हणून माणसांनी माणसांना पारखून मतदान करावं असं माझं म्हणणं आहे. आणि जे लोक चोरी, भ्रष्टाचार, कमिशन असे करतात, जसे काय आता महाराष्ट्रातले जे आमदार आहेत, हे एका पक्षातून दुसऱ्या पक्षात गेलं असं म्हणणं चुकीचं आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. एकनाथ शिंदे अँड कंपनीचा उद्धव ठाकरेशी कोणताही वाद नव्हता. या लोकांनी चोऱ्या केल्या, जेलमध्ये जाण्याच्या भीतीने हे भाजपाच्या कंपनीत सामील झाले. अजित पवार आणि कंपनीचा शरद पवार काकांसमोर कोणताही धोरणात्मक वाद नव्हता. अजितदादांना जेलमध्ये जाण्याची भीती निर्माण झाली म्हणून ते सगळ्या चोरांना घेऊन भाजपाला सामील झाले. इनफॅक्टमध्ये यांनी पक्षांतर करणं हे चुकीचं नव्हतं, पण हे जेलमध्ये जाण्याच्या भीतीने आपल्या काकाला सोडून गेले, आपल्या आकाला सोडून गेले. ही माणसं चोर आहेत, भ्रष्ट आहेत, हे राजकारण करत नाही, ते फक्त चोऱ्या करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि लोकांनी त्यांना पुन्हा निवडून देऊ नये असं आमचं म्हणणं. माझा स्पष्ट प्रश्न आहे तुम्हाला की तुमच्या पण पार्टीमध्ये जर तसं झालं तर तुम्ही काय करणार? माझं असं म्हणणं आहे, आम्ही आमच्या मार्गावर ठाम राहावं, प्रामाणिकपणाने काम करावं. गांधीजी प्रामाणिक होते, तरी त्यांचे अनुयायी जर काही चुकले असतील त्याला गांधीजी जबाबदार नसतात. अण्णा हजारे प्रामाणिक होते, त्यांचे अनुयायी काही चुकले म्हणून अण्णा जबाबदार नसतात. पण हे शक्यतोवर आम्ही प्रामाणिक माणसं सोबत घ्यावीत. आणि म्हणजे तुम्ही करणारच काही नाही का? मग करणारच ना. त्याचं कारण असं असतं, ओव्हरऑल आपले अनुयायी किंवा आपल्या पार्टीतले किंवा आपल्या पक्षातले किंवा आपल्या संघटनेचे लोक असतात, ती आपली पाळीव प्राणी नसतात, त्यांना एक विचारधारा असते. आणि म्हणून ते कोणत्या पक्षात गेले आले इट डझंट मॅटर, त्यांनी किती प्रामाणिकपणे काम केलं हे महत्त्वाचं आहे. म्हणून मला असं म्हणायचं आहे, पक्ष महत्त्वाचा नाही आहे, घटनेमध्ये सुद्धा पक्षाचा कुठेही उल्लेख नाही. व्यक्ती हाच उमेदवार असतो, व्यक्ती हाच आमदार असतो, व्यक्ती हाच खासदार असतो आणि व्यक्ती हाच मतदार असतो. म्हणून पक्ष ही संकल्पना जी आहे ही गुंडांची टोळी आहे. आपले राजकीय पक्ष बहुत साऱ्या चोरांच्या टोळ्या आहेत आणि गुंडांच्या टोळ्या आहेत, फक्त त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि म्हणून आपण त्यांना माफ करतो. पण प्रामाणिक माणसं जर राजकारणात असली, ते माझ्या पक्षात असो, भाजपत असो, का काँग्रेसमध्ये असो, का राष्ट्रवादी असो, का अन्य कोणत्या BRSमध्ये असो, प्रामाणिक माणूस हा नेहमी आपला ठसा उमटत असतो. अशा प्रामाणिक माणसांना सोबत घेऊन आपण काम केलं पाहिजे असं माझं तत्व आहे. नाही, कसं आहे पाटीलसाहेब, आता हा जो व्हिडिओ जे बघतायत ना, त्यामध्ये अनेक पक्षातले नेत्यांना असं वाटत असेल तुम्ही उभं तर राहा, तुम्ही निवडून तर आणा, किती लोक तुमचे निवडून येतील असा अनेकांना प्रश्न पडला आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच आपले लोक, तुमचे जे काही विचारधारेचे लोक आहेत ते निवडून येतील? हे बघा, लोकांना प्रश्न पडला आहे हा डिमॉरलाइज करण्यासाठी असा प्रश्न असेल, पण मला असं म्हणायचं आहे की मॉरल असलेली माणसं जर सोबत घेतली तर हा प्रश्न आम्हाला भेडसावत नाही. म्हणून आमचं जळगाव जागृत जनमंच जे आहे एक मॉरल फोरम आहे, पदविरहित, पक्षविरहित आणि पैसाविरहित. तर हे ज्या लोकांना पेलवेल, भावेल, जमेल, ते माझ्यासोबत असतील आणि अशाच लोकांना आम्ही सोबत घेत आहोत. लोकांच्या मनात शंका कुशंका असू शकतात, पण आमच्या अनुभवांनी या शंका कुशंकासुद्धा निरसन होतील असा मला विश्वास आहे. किती संख्येमध्ये तुम्ही निवडून येऊ शकतात जळगाव महानगरपालिकेमध्ये? मला असं वाटतं की सध्या तरी आमच्याकडे 10 लोकांची एक चांगली यादी आहे. आम्ही काय जनतेवर प्रभाव टाकला,
त्याच्यापैकी जे लोक निवडून येतील लोकांनी प्राणपणे त्यांची काय कदर करावी, त्यांना कसं ओळखावं, त्यांचा कसा अभ्यास करावा, त्यांचा इतिहास कसा पाहावा हे लोकांनी ठरवावं. मी ठरवलेल्या लोकांनी निवडून आणावं असं म्हणण्यापेक्षा लोकांनी ठरवावं की मला किती प्रामाणिक नगरसेवक हवेत हे लोकांची गरज आहे. नाही पण तुमचे जर विचारधारा जर कधी विचारात घेतल्या तर तुम्ही विरोधी भागामध्ये बसणार ना? असू द्या ना, विरोधी भागात बसणं हे कुठलं कमीपणाचं लक्षण नाही आहे. कोणत्या नागरिकांना वाटेल की आपला निवडून आलेला नगरसेवक विरोधी भागावरती बसला पाहिजे? तो त्यांचा विचार झाला. इनफॅक्टमध्ये आत्ताच्या काळामध्ये विरोधी भागावर बसणारा माणूस हा मंत्रिमंडळात असलेल्या माणसापैकी चांगलं काम करतो असा अनुभव आहे. भाजप जेव्हा विरोधी भागावर बसत होती त्यावेळेला भाजप खूप सुंदर काम करत होती, पण जेव्हा ते सत्तेवर आले ते काँग्रेसपेक्षा मोठे चोर झालेत. म्हणजे विरोध असणं जस्ट लाईक दॅट पीके आत्रे. पीके आत्रेंना जेव्हा प्रश्न विचारले की बाबा तुम्ही एकटे आमदार आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत जाऊन तुम्ही काय करणार, पीके आत्रेंचं उत्तर भयंकर मार्मिक होतं. भले तुम्हाला वात्रट वाटेल ते म्हणे 287 मशीनना एकटा रेडा काफी आहे, तसा एक माणूस काफी आहे. अख्खा हस्तिनापूर हलवायला एकटा श्रीकृष्ण काफी होता, अख्खा महाराष्ट्र जागवायला एकटा छत्रपती शिवाजी महाराज काफी होता, अख्खा जळगाव जागृत करायला शिवराम पाटील काफी आहे. एकंदरीत शिवराम पाटलांचे विचार आपण सगळ्यांनी जाणून घेतलेत आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आम्ही आवाज मराठीच्या माध्यमातून या प्लॅटफॉर्मवरून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ नेमका कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल जे तुम्ही अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल ते सबस्क्राईब करा. धन्यवाद. अभिजित पाटील, आवाज मराठी, जळगाव. गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या. गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर विजिट करा.